सर्वांना नमस्कार मित्रहो, चालताना जर धाप लागत असेल तर ही अत्यंत गंभीर बाब असू शकते। त्याची कारण काय असतात, त्याच्याकडे कधी लक्ष दिलं पाहिजे, कधी दुर्लक्ष केलं पाहिजे, त्याची लक्षणं कोणती असतात, कशामुळे असं होतं आणि डॉक्टरकडे कधी गेलं पाहिजे हे आज आपण पाहू। त्यापूर्वी जर आपण डॉक्टर रामजावळे हे चॅनल सबस्क्राइब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राइब करा। आता त्याची वेगवेगळी कारण आहे चालताना धाप लागण्याची। त्याच्यामध्ये अलर्जी एक कारण असू शकतं, नाक चोळलेलं आहे किंवा नाक गळत आहे किंवा सर्दी पडसं झालेलं आहे असं असू शकतं, हे साधं कारण तात्पुरतं पण तेवढ्याच वेळा आपण, किंवा त्या व्यक्तीला दम्याची बिमारी असू हे पण एक कारण आहे। तसंच लठ्ठपणा, जी जाड व्यक्ती असतात त्यांना पण थोडं चालल्यानंतर धाप लागते। परंतु काही वेळेला हृदयाचा आजार, काही फुफ्फुसाचे आजार किंवा काही किडनीचे आजार, मूत्रपिंडाचे आजार खराब झालेले असे काही जे असतात, किंवा त्या व्यक्तीच्या अंगामध्ये रक्त कमी आहे किंवा प्रोटीन्स प्रथिने जे आपण म्हणतो याचं प्रमाण रक्तातलं खूप कमी झालेलं आहे, अशा व्यक्तीच्या शरीरामध्ये काय होतं, पाणी पकडून ठेवायला सुरुवात होते, शरीरामध्ये पाणी साठायला सुरुवात होतं आणि अशा व्यक्तीलाही चालल्यानंतर धाप लागते। आता हे कशामुळे धाप लागत असते, काय होतं याच्यात, की ऑक्सिजन कमी पडायला लागतो, हवा जी आहे मध्ये जाणारी आणि त्याच्यामधून मिळणारा जो ऑक्सिजन आहे शरीर जे ते शोषून घेतलं पाहिजे आणि ते कॅरी होऊन म्हणजे त्या ऑक्सिजनला वाहून नेऊन प्रत्येक अवयवाला प्रत्येक पेशीला तो पुरेशा प्रमाणामध्ये जर ऑक्सिजन नाही पोहोचला की त्या व्यक्तीला धाप लागत असते। हे त्याचं मूळ मेकॅनिझम आहे, याला डिस्निया असं सुद्धा म्हणतात किंवा डिस्निया ऑन एक्झर्शन, थोड्याही एक्झर्शन नंतर हालचालीनंतर धाप लागणे। तर चालताना थोडे चाललं की धाप लागते ही नॉर्मल आहे की अबनॉर्मल आहे, म्हणजे अबनॉर्मल कधी समजायचं, की हे गंभीर आहे, हे साधी सुधी गोष्ट नाही किंवा याच्याकडे दुर्लक्ष करण्यासारखं नाही असं कधी समजायचं। तर जर सातत्यानं तसं होत असेल, थोडंही चाललं सपाट जमिनीवरून सुद्धा थोडंसं चाललं की धाप लागत असेल, किंवा एखादी व्यक्ती एकच मजला चालली, एक मजल्याच्या पायऱ्या चालली आणि ते पायऱ्या चालल्यानंतर तिला धाप लागत असेल, बोलताही येत नसेल, तर ही अत्यंत गंभीर बाब आहे। किंवा काही व्यक्तींमध्ये दोन मजले चढल्यानंतर श्वास घ्यायला त्रास होतो, दमछाक होते, ते श्वास घेऊ शकत नाहीत, घामाघूम होतात, बोलता पण येत नाही, असं होत असेल तरी पण ती गंभीर बाब आहे। म्हणजे अशा प्रकारे आपण समजलं पाहिजे की आता दुर्लक्ष करण्यामध्ये अर्थ नाही। आता याचे दुर्लक्ष केल्यावर दुष्परिणाम काय होतात, समजा चालताना थोडे चालले की धाप लागते, दम लागतोय आणि याच्याकडे दुर्लक्ष केलं तर त्याचे दुष्परिणाम जे होतात हे दुष्परिणाम इरिव्हर्सिबल असतात, म्हणजे परत पुन्हा नॉर्मलला त्यांना आणता येत नाही, रिव्हर्स त्यांना करता येत नाही, इरिव्हर्सिबल हे दुष्परिणाम। जर हे जास्त दिवस राहिलं आणि त्याकडे दुर्लक्ष केलं तर हे परिणाम भयंकर होतात, जीवघेणे ठरू शकतात। यासाठी काय केलं पाहिजे की निदान करण्याकरता सगळ्या बाकीच्या तपासण्या असतात, छातीचा एक्सरे आहे, रक्तलघवीच्या तपासण्या आहेत, त्याच्याबरोबर फुफ्फुसाच्या क्षमतेची एक टेस्ट केली जाते, त्याला म्हणतात पल्मोनरी फंक्शन टेस्ट, म्हणजे PFT, पल्मोनरी फंक्शन टेस्ट, म्हणजे श्वास किती हवामध्ये घेऊ शकतो ती व्यक्ती, किती वेटमध्ये ठेवू शकतो, किती बाहेर टाकू शकतो, किती जोरानं बाहेर टाकू शकतो, किती स्पीडनं, किती वेगानं आतमध्ये घेऊ शकतो, याची जी शक्ती आहे त्या व्यक्तीची श्वास घेण्याची सोडण्याची आणि त्या कपॅसिटी किंवा किती हवा आत जाते याची त्याच्यामध्ये रिझल्ट कळतं आणि कारण पण कळतं त्याच्यामध्ये हे कशामुळं कमी झालेलं आहे, असं का होत आहे, आणि हे टेस्ट काही दिवसाला परत रिपीट सुद्धा करावी लागते। आता अशा प्रकारे
दुर्लक्ष केलं नाही पाहिजे, परंतु काही वेळेला तात्पुरत्या स्वरूपाची पण धाप लागत असते ज्याच्याकडे थोडं दुर्लक्ष केलं तरी चालू शकतो. आता या बाबी म्हणजे कोणत्या, की थोडं जरा जास्त वेळ जरा चाललं, फास्ट चाललं किंवा सडन थोडा करता धावलं पळालं तर त्यावेळेला धाप लागते, ती धाप ही तात्पुरती असते, त्याकडे एवढं लक्ष द्यायची गरज. तसंच एखाद्या व्यक्तीला झोप मिळाली नाही किंवा झोप आली नाही एखादी रात्र दुसरी रात्र, तर त्या व्यक्तीला पण थोडं चालल्यावर धाप लागत असते. पण हे कसं असतं, त्या सायकॉलॉजीमुळं किंवा त्याच्या त्या मेंटॅलिटीमुळं मानसिक अवस्था झालेली असते, झोप न मिळाल्यामुळं त्यामुळं ही धाप लागत असते. मग हे तात्पुरते असते, त्याला गाढ झोप लागली एक दोन दिवस त्याला रात्री झोप छान मिळाली तर हे नाही होऊन जात. किंवा वातावरणामध्ये जर उष्णता जास्त वाढलेली असेल, उन्हाळ्यात जसं गरम वातावरण असतं अशा वेळेला पण धाप लवकर लागतो. तर अशा याला दुर्लक्ष थोडा वेळाकरता केलं तर चालतं, पण जर हे सातत्यानं होत असेल, पुन्हा पुन्हा होत असेल, रिपीट होत असेल, आणि आपण आत्ताच चर्चा केली की त्याचे दुष्परिणाम होण्याची शक्यता त्या शरीरावर वाढत असेल, तर मात्र दुर्लक्ष नाही केलं पाहिजे, पटकन डॉक्टरांना भेटलं पाहिजे. छातीचे डॉक्टर जे असतात त्यांना भेटलं पाहिजे आणि त्यांच्याकडून त्याच्यावरचं निदान आणि विलाज करून घेतला पाहिजे. आता हे सतत वाढत असेल किंवा आपण ज्या पल्मोनरी फंक्शन टेस्ट केल्या फुफ्फुसाच्या कॅपॅसिटीच्या क्षमतेच्या, त्या जर नॉर्मल नसतील तर ही अत्यंत गंभीर बाब आहे, याच्याकडे अर्जंट लक्ष दिलं पाहिजे, इथे दुर्लक्ष नाही केलं पाहिजे. आता कोरोनाची मध्ये साथ होती, बरेच पेशंट पोस्ट कोविड आहेत, म्हणजे कोविड त्यांना होऊन गेलेलं आहे, कोविड 19 बिमारी येऊन गेलेली आहे त्यांना. तर अशा वेळेला काय होतं की जर त्यांना त्या काळामध्ये निमोनिया झाला असेल, तो निमोनिया जास्त दिवस राहिला असेल, जास्त स्टेजपर्यंत अत्यंत गंभीर तो निमोनिया झाला असेल, तर त्याच्या पुढची स्टेज असते की त्या फुफ्फुसाचं फायब्रॉसिस होतं. फायब्रॉसिस म्हणजे कडकपणा येतो त्या फुफ्फुसाला, आणि हा कडकपणा त्या फुफ्फुसाचा लवचिकपणा घालवतो, आणि त्यामुळं काय होतं की नंतर त्या व्यक्तीला पाहिजे तेवढं ऑक्सिजन मध्ये शोषून घेता येत नाही, त्या व्यक्तीची त्यामुळं परेशानी होते आणि धाप लागायला सुरू होते, आणि ही कायम चालणारी नंतर प्रक्रिया होती. बऱ्याच लोकांना आता कोविड होऊन गेलेल्या लोकांना साधं बैठकीतून उठलं आणि बैठकीतून उठून बाथरूमला लघवीला जाऊन येऊ द्या त्यांनी फक्त तेवढ्या वेळा असतो त्यांना धाप लागते, किंवा एवढं कमी अंतर एका मिनिटाचं दोन मिनिटाचं अंतर चाललं साफ सपाट जागेवरून चाललं तरी सुद्धा त्यांना धाप लागते. तर अशा वेळेला डॉक्टरांकडे लगेच गेलं पाहिजे, आणि याला जोडून जर काही चिन्ह सोबत असतील, हे थोडं चालल्यावर धाप लागणं याच्याबरोबर थोडं चालल्यावर दम लागणं आणि त्याच्यासोबत जर छाती दुखत असेल, छाती जड पडल्यासारखी वाटत असेल, छातीवर वजन आल्यासारखं वाटत असेल, दबावाल्यासारखं वाटत असेल, किंवा तुमच्या श्वासाला जर आवाज येत असेल, सू सू असा आवाज त्या श्वासाचा येत असेल, तसंच त्याच्यासोबत खोकला येत असेल, किंवा या त्रासामुळं रात्री बेरात्री उठून बसावं लागत असेल, म्हणजे तुमची झोप मोड होत असेल आणि याच्यामुळं बेचैन होऊन तुम्हाला उठून बसावं लागत असेल, किंवा तुमच्या चेहऱ्यावर आणि पायावर सूज येत असेल, तर ही अत्यंत धोकादायक चिन्ह आहे. अशा वेळी पटकन डॉक्टरांकडे गेलं पाहिजे, त्यांचा सल्ला घेतला पाहिजे. त्या व्यक्तीला याच्यासोबतच खूप थकवा पण जाणवत असतो, कारण ऑक्सिजन शरीरामध्ये सप्लाय कमी झाला. तुम्ही जर ऑक्सिजनची लेवल पाहिली तर ही ऑक्सिजनची लेवल त्याची कमी कमी होत चाललेली असते. मग अशा प्रकारच्या व्यक्तीनं लवकर निदान स्वतःची स्वतः ओळखलं पाहिजे की आपणाला डॉक्टरकडे लवकर जाण्याची आवश्यकता आहे, आणि त्यांनी सांगितलं त्याप्रमाणे तज्ज्ञांच्या सल्ल्याप्रमाणे पूर्ण विलाज घेणं अत्यंत आवश्यक आहे.